नमस्कार मित्रांनो, कूल प्रियाज टेस्टी किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण एक अशी झणझणीत मसाला वांग्याची रेसिपी बघणार आहोत। ती बघून कोणाच्याही तोंडाची गेलेली चव परत येईल। तर यासाठी आपण इथे एक सारण करणार आहे। त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 8 ते 10 हिरव्या मिरच्या, पाव कप भाजलेले शेंगदाणे, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, थोडंसं लसूण, आलं, खूप सारी कोथिंबीर, अर्धी वाटी सुकं खिसलेलं खोबरं, थोडंसं जिरं, 2 चमचे पांढरे तीळ आणि चवीपुरतं मीठ घालून आपण हे छानपैकी मिक्सरवरती पाणी न घालता वाटून घेणार आहोत। मी वांगी स्वच्छपणे धुवून घेतलेली आहेत आणि त्याला अशी उभी आडवी चीर देऊन घ्यायची, म्हणजे याच्यामध्ये आत काही कीड वगैरे आहे का हे आपल्याला बघता येईल। आता याच्यामध्ये हे सारण असं काठोकाठ भरून घ्यायचं। बरं मित्रांनो, तुम्ही माझं चॅनल जर सबस्क्राइब केलं असेल तर मनापासून आभार, आणि नसेल केलं तर पटकन करा। आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या किचन मध्ये ज्या खमंग रेसिपीज तयार होतात त्या सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळतील। अशा तऱ्हेने आपण ही सगळी वांगी आता या मसाल्याने भरून घेणार आहोत। त्यानंतर आपण तळण्याच्या प्रोसेस मध्ये जाऊ। इथं कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे। तेल चांगलं गरम झालं की इथं आपण एक खमंग अशी फोडणी करणार आहोत। त्यासाठी इथं मी घेतलेली आहे पाव चमचा हळद, थोडंसं जिरं, ते छान तडतडलं की याच्यामध्ये घालायचं मोहरी आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं अशी बारीक तोडून याच्यामध्ये घालायची, म्हणजे याचा वास छानपैकी यात उतरतो। आपली फोडणी झालेली आहे। आता ही वांगी याच्यामध्ये सोडायची आणि गॅसची फ्लेम लो ठेवून हे छानपैकी आता आपण परतून घेणार आहोत। अगदी या पद्धतीने, म्हणजे वांग सगळ्या बाजूने छानपैकी भाजलं जाईल। आता इथं झाकण ठेवून साधारण 3 ते 4 मिनिटं आपण ही वांगी वाफवून घेणार आहोत, म्हणजे ती छान अशी मऊ शिजतील। ही आता सगळ्या बाजूनी भाजून झालेली आहेत। ही वांगी तुम्ही अशी देखील खाऊ शकता, आणि जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर याचा जो उरलेला मसाला आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि थोडीशी हळद घालून याचं एक सैलसर मिश्रण तयार करून घ्यायचं। अगदी या पद्धतीनं, आणि हे मिश्रण आता या वांग्यामध्ये ओतून थोडंसं पाणी घालायचं आणि गॅसची फ्लेम लो ठेवून हे छानपैकी शिजू द्यायचं, साधारण 2 ते 3 मिनिट, कारण वांगी आपली ऑलरेडी शिजलेली आहेत। आता चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे साधारण 2 ते 3 मिनिटं चांगलं उकळवून घ्यायचं। असा खमंग वास सुटलाय म्हणून सांगू। अशी ही आपली मसाला वांगी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे। तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्स मध्ये मला नक्की कळवा। थँक यू।